जर तुम्ही गोव्यात आहात आणि रोजचं हॉटेलमध्ये जाऊन कंटाळा आला आहे तर तुम्ही हे लोकल गोवन फिश करी राईस नक्की ट्राय केलं पाहिजे. एक घरगुती खानावळ आहे पण जेवण अप्रतिम, तुम्हाला एकदम घरच्या जेवणाची आठवण येईल. तर हे नक्की ट्राय करा. अंजुनाच्या परिसराच्या आजूबाजूलाच आहे, म्हणजे अंजुना बीच थोडं लांब आहे पण अंजुना म्हापसा रोडवर हे आहे. तर ट्राय करा तुम्ही एकदा. आणि आता व्हिडिओमध्ये बघा फूड क्वालिटी. मिरच्यासारखी आहे. काटा फ्री आहे. तुला पाहिजे ही कोलंबी? दे एक दे एक टाक इथे. बरं वाटलं यार, आता लांबून आलं जरा बरं वाटलं. फिश कशी आहे? काटा काढलाय. आता कॉन्सन्ट्रेट